भगवान बुद्धांच्या या शांत मूर्तीला पहा. तुम्ही कल्पना करू शकता का की हे स्थान कधी काळी एक समृद्ध विद्यापीठ होतं. जगभरातून भिक्षू येथे येत असत, भगवान बुद्धांच्या शिकवणीचा सखोल अभ्यास करत असत आणि ज्ञानाचा प्रचार करत असत. 2000वरून अधिक वर्षाचा इतिहास असलेल्या या खडकात कोरलेल्या अद्भुत लेण्या भारताच्या समृद्ध बौद्ध वारशाचं आणि प्राचीन व्यापार मार्गाचं दर्शन घडवतात. इतिहास सांगतो की बौद्ध घोषांसारखे महान विद्वान येथे वास्तव्यास होते, ज्यांनी त्रिपिटकाचा अभ्यास केला आणि त्याचा प्रसार केला. हे फक्त ज्ञानाचं केंद्र नव्हे, तर हे स्थान व्यापार, संस्कृती आणि अध्यात्माचा केंद्रबिंदू होतं. आज आपण ज्या कान्हेरी लेण्यांमध्ये उभे आहोत त्या एका प्राचीन व्यापार मार्गाशी जोडलेल्या होत्या. पैठण जी सातवाहन साम्राज्याची राजधानी होती, तिचा हा मार्ग श्रीलंका, दक्षिण पूर्व आशिया आणि इतर देशांशी जोडणारा होता. तुम्हाला माहिती आहे का, या लेण्यांच्या निर्मितीसाठी महिलांनीही मोठ्या प्रमाणावर योगदान दिलेलं आहे. विचार करा, या भिंतींनी विद्वानांच्या चर्चा, भिक्षूंच्या ध्यानधारणेच्या शांतता आणि व्यापाऱ्यांच्या संवादाचा साक्षात्कार घेतला असेल. या लेण्यांमध्ये प्राचीन भारताचा ज्ञान, अध्यात्म आणि व्यापाराचा संगम दिसतो. कान्हेरी लेणी मुंबईपासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर बोरिवलीच्या शांत परिसरात वसलेल्या आहेत. कान्हेरी हा शब्द संस्कृतमधील कृष्णगिरी या शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थ काळा पर्वत असा आहे. कान्हेरीचे दुसरे नाव प्रचलित होते ते म्हणजे खांडेन, ज्याचा अर्थ काळा डोंगर असाही होतो. लेण्यांकडे जाणारा रस्ता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वनराईतून जातो. झिगझॅग पद्धतीचे वळण घेतलेला रस्ता तुम्हाला प्रत्येक क्षणाला निसर्गाची जादू अनुभवायला लावतो. इथलं वातावरण आणि निसर्ग सौंदर्य इतकं मंत्रमुग्ध करणार आहे की तुम्हाला या ऐतिहासिक स्थळात अधिक वेळ घालवण्याचा मोह होतो. तर या अद्वितीय स्थळाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि त्यामागचं गूढ उलगडण्यासाठी आपल्याला या सफरीत सोबत राहावं लागेल. कान्हेरी लेण्यांमध्ये 120 पेक्षा जास्त गुहा आहेत, ज्यामध्ये ध्यानगृह, विहारगृह आणि भव्य चैत्यगृहांचा समावेश आहे. लेणी क्रमांक 3 हे असंच एक अद्वितीय चैत्यगृह आहे. त्याच्या भव्य खांबावरची नक्षी, मध्यभागी असलेला स्तूप आणि विशाल बुद्धांची मूर्ती पाहताच तुमचं मन थक्क होईल. पण प्रश्न आहे, या ठिकाणाला इतकं महत्त्व का होतं? या लेण्यांचं हे अनोखं वैशिष्ट्य काय आहे, ज्यामुळे या आजही इतिहासाचा सजीव भाग वाटतात? आणि मुंबईसारख्या गजबजलेल्या शहराच्या मधोमध हे स्थान टिकून कसं राहिलं असेल, जाणून घेणार आहोत. कान्हेरी लेण्यांचा इतिहास जवळजवळ 2000 वर्षापूर्वींचा आहे. या ठिकाणी तब्बल 109 पेक्षा जास्त लेण्या आहेत, ज्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकांपासून ते इसवी सन 10व्या शतकापर्यंत कोरल्या गेल्या. या लेण्यांमध्ये फक्त भिंती आणि शिल्पकलेची सजावट नाही, तर प्राचीन भारतातील बौद्ध धर्माचा उत्कर्ष आणि त्या काळातील जीवनशैलीचे दर्शन घडते. या लेण्या फक्त धार्मिक विधी करता नव्हत्या, त्या व्यापारी, राजे आणि सामान्य जनतेसाठी निवास, पाणी साठवणुकीची व्यवस्था आणि अभ्यासाच्या जागेसाठी देखील होत्या. कान्हेरी येथे बौद्ध भिक्षूंची सुव्यवस्थित व्यवस्था होती. सोपारा, कल्याण, नाशिक, पैठण आणि उज्जैन सारख्या प्रसिद्ध व्यापार केंद्राशी या लेण्या जोडलेल्या होत्या. हे मोठ्या संख्येने विहारामुळे स्पष्ट होते, जिथे भिक्षू शिक्षण घेत आणि ध्यान करीत असत. कान्हेरीच्या सर्वात महत्त्वाच्या चैत्यगृहापैकी गुफा क्रमांक 3 स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे, ज्याची रचना कारल्या लेण्यांशी मिळती जुळती आहे. 25 मीटर लांब, 15 मीटर रुंद आणि 10 मीटर उंच अशी ही गुहा भव्यतेचा उत्तम नमुना आहे. येथे प्रशस्त प्रांगण आहे,
ज्यावर रेल पॅटर्नने सजलेली भिंत आहे. भिंतीच्या खालच्या भागावर शिकारीचे सुंदर दृश्य कोरलेले आहे. मुख्य चैत्याचा आकार हत्तीच्या पाठीप्रमाणे तयार केलेला आहे. लेण्यांमधील भव्य खांब त्याच्या अद्वितीयतेला पूरक आहेत. खांबावर बुद्धांच्या भव्य मूर्ती कोरलेल्या आहेत, तर काही खांबांवर यक्ष वाटी हातात धरून उभे आहेत. धर्माचे रक्षण करण्यासाठी 4 कोरलेले सिंह या वास्तूचे रक्षण करीत असल्याचे दिसते. या लेणीमध्ये 10 शिलालेख आहेत, ज्यापैकी एका शिलालेखात सातवाहन राजा यज्ञश्री सातकर्णी याच्या कारकिर्दीत ही गुहा बांधल्याचा उल्लेख आहे. हे शिलालेख दर्शवतात की भद्रायणी बौद्ध धर्माचे हे महत्त्वाचे केंद्र होते. या लेणीला 2 व्यापारी बंधूंनी गजसेना आणि गजवीरा यांनी दान दिले होते. मुख्य चैत्यगृहाच्या वरच्या भागावर बुद्ध आणि मैत्रेय बुद्धांच्या सुरेख मूर्ती कोरलेल्या आहेत. या शिलालेखांमधून असं दिसतं की कान्हेरी हे शिक्षणाचं मोठं केंद्र होतं. इथे भिक्षूंनी त्रिपिटकाचा अभ्यासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. कान्हेरी पैठणवर वसलेलं होतं, ज्याला त्या काळी सातवाहन साम्राज्याची राजधानी मानलं जात असे. शिलालेखांमध्ये पैठणचा महत्त्वाचा उल्लेख आहे. पैठण व्यापार मार्गाद्वारे श्रीलंका, दक्षिण पूर्व आशिया आणि इतर भागांशी जोडलेलं होतं. त्यामुळे कान्हेरी व्यापारी, धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र बनलं होतं. लेणी क्रमांक 4 ही कान्हेरी लेणींमधील एक महत्त्वाची लेणी आहे. काही पायऱ्या वर चढून गेल्यावर तुम्हाला एक स्तूप दिसतो. स्तूपावर कोरल्या गेलेल्या भगवान बुद्धांच्या प्रतिमा, येथील नक्षीकाम आपलं लक्ष वेधून घेतात. स्तूपाच्या वरच्या भागात असलेल्या हार्मिका म्हणजेच वरच्या पट्टीवर शिवपाली तानिका नावाच्या एका दानशूर स्त्रीचा उल्लेख आहे, जी सोनाराची पत्नी होती. तिने या स्तूपासाठी दिलेले दान त्या काळातील समाजातील स्त्रियांच्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित करतं. या लेणीमध्ये स्तूपाच्या मागे भिंतीवर भगवान बुद्धांच्या विविध प्रतिमा कोरल्या आहेत, ज्या त्यांच्या शिकवणीच्या विविध पैलूंना उलगडतात. या लेण्यांमधील असलेलं कोरीव काम आपल्याला त्या काळातील कोरीव कामाच्या अद्भुत कौशल्याचे दर्शन घडवतात. अनेक लेण्यांचा समूह असलेल्या लेणी क्रमांक 2 मध्ये 3 चैत्यगृह आणि विहार अशी रचना दिसते. या लेणीमध्ये 2 स्तूप आहेत. स्तूपाच्या अगदी मागील बाजूस बौद्ध लेटणी म्हणजे प्रार्थनेचा एक फलक आहे. या फलकात भगवान पद्यपानी यांना मानवी वेदना आणि दुःखांपासून मुक्तीसाठी प्रार्थना करताना दाखवलं आहे. या लेण्याच्या पुढील बाजूत विस्तृत आवार आणि भिंतीत बसण्यासाठी लांब बाग कोरले आहेत. लेण्यांच्या भिंतीवर इसवी सनाच्या 6व्या-7व्या शतकात तपस्या, ध्यान आणि धर्मचक्र परिवर्तन आदी रूपातील बुद्ध प्रतिमा कोरल्या गेल्या. लेण्यातील विहारांमध्ये पायऱ्या चढून वर गेल्यावर मोकळे आयताकार सभागृह, त्यात बसण्यासाठी भिंतीत कोरलेले बाग अशी संरचना आढळते. बाह्य भागात पाण्याची टाकी खोदलेली आहेत. त्यावर टाके खोदण्यास दान देणाऱ्या पुनवसू आणि स्वामी दत्त या कल्याणच्या रहिवाशांची नावे कोरलेली आहेत. लेण्यातील विहारात आसनपट्ट्याच्या बाकाच्या वर कोरलेल्या अभिलेखात नाशिकच्या नाकनक याने अन्नछत्र दान दिल्याचा उल्लेख आहे. यावरूनच असे दिसून येते की कान्हेरी लेण्या केवळ धार्मिकच नव्हे तर व्यापारी आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाच्या होत्या. स्तूपाच्या भिंतीजवळ बुद्धांच्या आणि मैत्रेय बुद्धांच्या 7 भव्य मूर्ती कोरल्या आहेत. या मूर्तीवर त्यांच्या मुकुटासह कोरलेली अप्रतिम शिल्पकला
त्या काळातील कलात्मक परंपरेचे दर्शन घडवते. कान्हेरी लेण्या म्हणजे इतिहास, कला आणि अध्यात्माचा संगम आहे. या लेण्यांमध्ये दडलेला वारसा आपल्याला प्राचीन भारतातील ज्ञान, श्रद्धा आणि सांस्कृतिक वारसा याचं दर्शन घडवतो. लेणी क्रमांक 1 एक विहार आहे. कान्हेरी लेणी समूहातील हे लेणे अपूर्ण चैत्यगृह असून लेण्यांच्या रचनेवरून लेणी खोदण्याच्या प्रक्रियेचे अवलोकन करता येते. या लेणीमध्ये 2 खांब आहेत ज्यांची रचना एलिफंटा लेण्याशी मिळती जुळती आहे. या खांबांवर कुशल कॅपिटल्स म्हणजे उशीच्या आकाराचे नक्षीकाम केलेलं आहे. मूळ योजना या गुहेला दुमजली बनवण्याची होती, परंतु खडकात दोष असल्यामुळे ती अर्धवट सोडावी लागली. तरीही ही लेणी त्या काळच्या वास्तुशिल्पशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. तर मित्रांनो, आपण पुढील भागात स्तूपाविषयी अधिक जाणून घेणार आहोत. बौद्ध धर्मामध्ये याला एवढे का महत्त्व आहे हे समजून घेणं तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील भागात.